नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आता सकाळचे वाजलेले आहेत 6:15. आज तारीख आहे 7 ऑगस्ट 2022 आणि आज आम्ही सगळे मित्रमंडळी चाललो आहे फिरायला खांडी वॉटरफॉलला. म्हणजे पुण्यातून वेस्टला आहे, मावळ तालुक्यात. आणि आमचा प्लॅनिंग होतं 7 वाजता निघायचं, तर निघायला अर्धाच तास बाकी. आणि विषय तुम्हाला दाखवतो काय. हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते अजून झोपलेलेच आहेत. हे आमचे अमन शेठ. उठा शेठ, उठा उठा. आणि अमन शेठ यांचे चेले. उठा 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 उठा. व्हॉट? गुड मॉर्निंग ओम. अमन गुड मॉर्निंग. हे पहा, एक डोळा उघडून मोबाईल ऑपरेट करत असताना अमन सर. उठा. तर आता थोडंसं मला स्ट्रगल करावं लागेल यांना उठवण्यासाठी. तरी उठले की आता एक 15-20 मिनिटात पटपट सगळं आवरून निघणार आहेत. बाकीचे ग्रुपचे मेंबर येतीलच आता. रियुनियनचे मेंबर आहे, परत रियुनियनचे सपोर्टर्स पण आहेत. असं सगळा मित्रपरिवार आहे. आणि एक गाडी आलेली आहे, अजून झोपलेलेच आहेत. मैत्री आलाय, मैत्री दर्शन आलाय गाडी. ठीक आहे, आता आवरतो आणि पटकन आवरून आता खाली जातो. तर 2 मुलं ग्रुपमधली जे आपल्यासोबत इथून आहेत जाताना ते खाली आलेले आहेत. आणि आपले 2 कार्यकर्ते झोपलेले आहेत, त्यामुळं नाईलाजानी त्या दोघांना पण आता वरती बोलावलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांचं आपण स्वागत करूयात. हे आपले दर्शन शेठ, रियुनियनचे मेंबर आणि रियुनियनचे टॉपचे सपोर्टर मैत्री भाऊ पाचपुते. दोघं या ठिकाणी पाचपुते बंधू आलेले आहेत. तर आता मोठ्या शेठला उठवण्याची तयारी. 2000 years later. तर मित्रांनो, खूप साऱ्या स्ट्रगल नंतर फायनली आम्ही आवरलेलं आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे. आम्ही पार्किंगमध्ये आलो आहे, गाडी वगैरे रेडी करतो आहे. तर या ठिकाणी आम्ही एक 5-6 मेंबर आहोत. पुढे मनसरमध्ये 1-2 मेंबर आहेत आणि पुढे पुण्यातून सुद्धा आपल्याला काही आपले मित्र जॉईन करणार आहेत. तर आपण आता स्टेप बाय स्टेप जसा स्टॉप घेऊयात. चहा असेल, नाश्ता असेल, तर सगळा प्रवास आजच्या या व्लॉगमध्ये असणार आहे. तर आता आपण निघूयात. तर आता आम्ही चहा प्यायला आलेलो आहे. घरापासून एक 5 मिनिटच्याच अंतरावरती चहा प्यायला आलेलो आहे. आता चहा पिऊन आम्ही सरळ मनसरला निघणार आहे. आणि मनसरमध्ये मयूर आणि योगेश थांबलेले आहेत, तर त्यांना आम्ही पिक करून सरळ एन रूट करू. आता बघा चहा आलेला आहे. तर आता चहा आलेला आहे आणि हे बघा तर चहा पिऊन आता आम्ही निघू आणि तुम्हाला पुढचं आम्ही प्रवास दाखवू. बाय. तर आता आम्ही खेडच्या घाटामध्ये आलेलो आहे. हे बघा, बघू शकता. तर खेडच्या घाटामध्ये आलेलो आहे आणि 2 मिनिटचा आम्ही ब्रेक घेतलेला आहे. माझे केस इग्नोर करा कारण की हेल्मेट घातलं होतं. तर मग आता इथून आम्ही सरळ जाऊन भाम किंवा चाकणला थांबू.
तर या ठिकाणी आपण नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. पहा रेडी होती. हॉटस्पॉट वाली पराक्रम नाम आहे हॉटस्पॉट वाटलाय. आता नाश्ता वगैरे करून आपण पुढच्या पावसाला डायरेक्ट नॉनस्टॉप खांडी या ठिकाणी मॅप ऑफलाईन डाउनलोड करायचं काम आमची आता मिसळ वगैरे खाऊन झालेली आहे. आम्ही चाकणच्या पेट्रोल पंपवरती आहे आणि आता इथून आम्ही मॅप लावलेला आहे. आता जे पुण्यातले मित्र आहेत ते आता तळेगावमध्ये भेटतील आम्हाला. तळेगाव नाही, ओल्ड एक्सप्रेसला भेटतील आम्हाला. तर तिथून आम्ही पुढे वाटचाल करू. तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, मार्शमेलो पाचपुते. गजब बेइज्जती है. मित्रा सो चलो डायरेक्ट आपण आता चाकणमध्ये आपण आता तर तळेगाव ओल्ड एक्सप्रेसला भेटूयात डायरेक्ट. सो बाय. आम्ही आता इथं तळेगावमध्ये थांबलेलो आहे. आमचे मित्र जे पुण्यावरून येणार होते त्यांच्यासाठी इथं थांबलो आम्ही. आणि आता त्यांचं सध्या हॉटेलमध्ये जेवण चाललेलं आहे. जेवण झाल्यानंतर ते लगेच आम्हाला भेटून गळेभेटी करणार आहे. आम्ही थोडे अश्रू प्रदान करणार आहे. और 50 रुपया काट ओव्हर ऍक्टिंग के वजह. खूप लवकर आल्याबद्दल त्यांना आम्ही थँक्यू बोलणार आहे. आणि हे असं वातावरण जरा आता थोडं असंच राहिलं पाहिजे. ना जादा ऊन ना जास्त पाऊस. आता आम्ही वॉटरफॉलच्या ठिकाणी आलेलो आहे. हा फर्स्ट वॉटरफॉल असेल आमचा. इथं भरपूर वॉटरफॉल्स आहेत. तर आम्ही आत्ता इथून चालत चाललेलो आहे बघा. तर आता वॉटरफॉल थोडासा लांब आहे, इथून दिसणार नाही. लांबून थोडा छोटा वाटतोय, जवळ जाऊन समजेल. आता चाललो आहे आम्ही तिथे चालत चालत. सगळे पाठीमागे. तुम्हाला मी रोड दाखवतो वॉटरफॉलपर्यंत जायचा.
तर आमचा पहिला वॉटरफॉल आता फिरून झालेला आहे आणि आम्ही दुसऱ्या वॉटरफॉलला चाललेलो आहे. सो आता इथे थोडंसं पाणी कमी होतं. आता पुढे जाऊन सेकंड वॉटरफॉल तुम्हाला दाखवतो, मग तिथे पाहूयात कसं काय पाणी वगैरे असेल. तर आलेलो आहे आम्ही आता. आता गर्दी पण व्हायला लागलेली आहे आणि दुसऱ्या वॉटरफॉलला आता आम्ही निघणार आहे. एक 10-15 मिनिटचा ट्रेक करून आत्ताच्या वॉटरफॉलला आम्ही पोहोचलो होतो आणि आता दुसऱ्या वॉटरफॉलला चाललेलो आहे आम्ही. कसं वाटलं तुम्हाला? एकदम खास. तर तुला कसं वाटतंय? एकदम खूप मस्त वाटते आणि मी सर्वांच्या मध्ये मी स्वतः एक घसरून पडून मी उद्घाटन केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. कारण असं वाटलं पाहिजे की मी खरंच धबधब्याला येऊन पाण्यात भिजलो होतो म्हणून. पडल्याशिवाय मजा नाही येत. तर आता आम्ही सेकंड वॉटरफॉलला जाणार आहे. तर तुम्हाला तिथे गेल्यावरती आपण दाखवूयात वॉटरफॉल. बाय बाय. मी आता दुसऱ्या स्पॉटवरती पोचलेलो आहे आणि तिथनं आता गाड्या पार्क केलेल्या आहेत त्या ठिकाणी आणि तिथून असं थोडं एक 400 मीटर वॉक. तर ॲमेझॉनच्या जंगलातून आम्ही चाललेलो आहे धबधबा शोधायला. हां, तेच वॉटरफॉलचा रोड शोधण्यासाठी. फुल थ्रिल. तर वॉटरफॉलसाठी अट्टहास करताना कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? तर आता आम्ही दुसऱ्या वॉटरफॉलवरून पण रिटर्न चाललेलो आहे. पाहू शकता इथं कोणीच नाही आहे. तर आम्ही आता इथून खाली जाणार आहे पाऊल वाटेवरून आणि मग इथून आम्ही चेंज वगैरे करून परत रिटर्न घरच्या रस्त्याला जाणार आहे. परतीचा प्रवास. हे सगळे येत आहेत मागून. तुम्हाला दाखवतो रिटर्न जातानीचा खाली. येताना दुसऱ्या रोडने आलतो, जाताना दुसऱ्या रोडने चाललेलो आहे आता. तर मज्जा आली खूप. धमाल केली, मस्ती केली फुल एकदम. वॉटरफॉल 2 वॉटरफॉल केले आम्ही इथून. सकाळी 7:30ला निघालो ना. सकाळी 7:30ला निघालेलो आणि आत्ता वाजले 3 जवळपास. तर आता आमचा परतीचा प्रवास चालू होईल. इथून आम्हाला घरी जायला 3 तास लागतील. 3 तास. अरे फेल, अशा तर्फे फेल झाले आहेत. वन्स अगेन रिपीट, अमन केरळ. ओम लवकर चल. वन्स अगेन. एकदा चान्स आता परत नाही. चल चल. One eternity later. गेले. चल पाय तिसरा. मित्रांनो, खूप असा जोराचा पाऊस चालू झालेला आहे आणि खूप गोष्टी दाखवल्या असत्या म्हणजे रिटर्न येताना. आणि आता आम्ही खंडीतून बाहेर निघलो आहे आणि
पुणे मुंबई हायवेला इथे कॉर्नरला थांबलं आहे पहा. खूप असा जोराचा पाऊस चालू आहे, त्यामुळं बाकीची व्हिडिओ शूटिंग करता नाही आली, कारण की मोबाईल मग बॅगमध्ये ठेवावा लागला पावसामुळे. तर आता सगळे एकदम थंड असे एकदम गारटलेले आहेत, त्यामुळं चहासाठी थांबलेले आम्ही सगळे. पाहू शकता एकदम गरम गरम चाय. तर आता चहा वगैरे घेऊन पुढे कुठेतरी परतीच्या रस्त्याला जेवायला वगैरे थांबू. पण आता चहाची अत्यंत गरज भासली, त्यामुळे आता चहासाठी थांबलो आम्ही सगळे. तर आता पुढे कुठेतरी जेवायला थांबू. जर पाऊस थांबला तर मग आपला जो रिटर्नचा वे त्याचीसुद्धा थोडीशी व्हिडिओ वगैरे आपण काढूयात. जर नाही पाऊस थांबला तर डायरेक्ट आपण जेवायला वगैरे थांबलो तर मग तिथे आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. ठीक आहे, तर आपण आता भेटूयात पुढच्या प्रवासामध्ये. तोपर्यंत हे पहा आपली गँग आजची. मित्रांनो, आता आपण जेवायला थांबलेलो आहे. टाईम काय झालं आहे? टाईम 6:30 वाजलेले आहेत. आता जेवण वगैरे मस्तपैकी मग आपण डायरेक्ट घरी जाणार आहोत नालेगावला. आपण त्या ठिकाणी आपण सगळे आता जेवायला जमलेलो आहे. शेट ऑर्डर देत आहेत. तर आता मी माझ्या घरी आलो आहे आणि बाकी सर्व पण आपापल्या घरी गेलेले आहेत. तर आम्ही पोचलो असेल 8:30 वाजता आणि आत्ता वाजलेत 9 वाजलेले आहेत आत्ता. 8:30 वाजता पोचलो आहे. सो सकाळी 7:30 वाजता निघालो होतो आणि आता 8:30 वाजलेले आहेत. तर जवळपास 12 तास प्लस आजची आमची ट्रिप राहिली. खूप मज्जा वगैरे केली, मस्ती केली. सो बोललो आता सगळेजण घरी गेले आहेत, तर व्लॉगचा एंड कधी करायचा. बोललो आता मी आलो 8:30ला, आवरलं, आंघोळ वगैरे केली. मग बोललो आता व्लॉगचा एंड करूयात. आणि माझे काही मित्र पण होते आणि आम्ही रियुनियनचे पण होतो. मी, आकाश, मयूर, योगेश, ओम, दर्शन आम्ही पण होतो आणि याच्या व्यतिरिक्त माझे मित्र पण होते. सो आम्ही खूप धमाल मस्ती केली. सो लाईक, शेअर, सपोर्ट करा आणि न्यू डान्स व्हिडिओसाठी तयार राहा. टिल देन टेक केअर, बाय.